In the last lecture, we learned that he urged for money for his towards his lady woman or wife. What happened with him? We are going to learn. I was at my wit's end. People smile at me when they meet me in the streets. I was seriously wondering why I should not run away to my village. I decided to encourage my wife to write to her father and arrange for her exit. Not a soul was going to know what my plans were. I was going to put up my creditors and disappear one fine night. बघा तो त्याच्या बायकोला सांगतो, पत्नीला सांगतो की तू तुझ्या वडिलांना पत्र लिही आणि ह्या ठिकाणाहून चालली जा म्हणून. पण आणि हे करत असताना त्याच्या डोक्यात एक प्लॅन असतो की मी आता ह्या गावातून डिसअपिअर्ड होऊन जाणार, कारण त्याचं बरेच देणं बाकी असतं. तो बँकरप्टेड झालेला असतो, दिवाळखोर झालेला असतो आणि अशा याच्यातच काय त्याच्यासोबत घडणार होतं ते बघू. एका रात्री तो पळून जाणार होता. ॲट दिस पॉइंट केम अन अनएक्सपेक्टेड रिलीफ इन द शेप ऑफ स्वामीजी. आणि नेमकं त्याच वेळेस एक रिलीफ, एक सुटकेचा श्वास त्याला भेटतो, कारण त्या गावात स्वामीजी आलेले असतात. One fine evening, under the distinguished patronage of our municipal chairman, a show was held in our small town hall. आणि त्या ठिकाणी एक त्या स्वामीजींचा शो त्या ठिकाणी होणार असतो. It was a free performance and the hall was packed with people. एक फुकटचा शो त्या ठिकाणी होणार असतो आणि तो संपूर्ण हॉल लोकांनी भरलेला असतो. I sat in the gallery, spellbound. We witnessed the Swamiji's yogic feats. He bits off glass tumbler and ate them with the contentment. He lay on a spike board. बघा तो खेळ्यांच्या बोर्डवर झोपतो. Gargle and drank all kinds of acid. प्रत्येक प्रकारचं ऍसिड तो पिऊ शकतो. Like a white hot iron rod, chew and swallow the sharp nails. खिळे तो खाऊ शकतो. Stop his heartbeats. हृदय तो थांबवू शकतो स्वतःचं. And buried himself underground. आणि जमिनीत देखील स्वतःला पुरून घेऊ शकतो. असा तो योगिक चमत्कार दाखवणारा बाबा त्या गावात आलेला असतो आणि त्याच्याकडनं याला काहीतरी छोट्याशा अपेक्षा जागृत झालेल्या असतात. त्या काय असतात बघूया पुढे. We sat there and watched him in stupefactions. At the end of it all, he got up and delivered a speech in which he declared that he was carrying on his master message to the people in this manner. आणि अशा पद्धतीने त्याचा जो गुरु असतो, गुरुचा मेसेज त्याला त्या पद्धतीने पसरवायचा असतो. His performance was more remarkable because he had nothing to gain by all its extraordinary meal except the satisfaction of a service humanity. तो हे शो करण्यासाठी कुठल्याच पद्धतीचं मानधन घेत नसतो, फक्त जेवण घेत असतो आणि ह्युमॅनिटीमध्ये मानवता त्याला पसरवायची असते. असं ते योगिक कलाकृती करणार असतो. आणि तो म्हणतो, and now he said he was coming to the very masterpiece and the last act. आणि तो सगळ्यात शेवटी म्हणतो की मी आता एक मास्टरपीस करणार आहे, माझा एक शेवटचा योगिक चमत्कार दाखवणार आहे. He looked at municipal chairman and asked. ते म्युनिसिपल चेअरमन त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि त्यांना तो विचारतो, Have you a road engine? I would like to have it driven over my chest. तुझ्याकडे रोड इंजिन आहे का रे? ते मी माझ्या छातीवरून चालवून दाखवतो. The chairman looked abashed and felt ashamed to acknowledge that he had none. चेअरमनला थोडं वाईट वाटतं की अरे आपल्याकडे रोड इंजिन नाही, पण त्या गावात एका व्यक्तीकडे रोड इंजिन असतं. म्हणजे ते कोण? आपला नॅरेटर. ओके, काय होतं पुढे बघूया. The Swamiji insisted, I must have a road engine. मला एक रोड इंजिन पाहिजे. The municipal chairman tried to put him off by saying, There is no driver. आमच्याकडे ड्रायव्हर नाही, पण रोड इंजिन आहे असं तू मान्य करतो. The Swamiji replied, Don't worry about it. त्याची काय काळजी करू नको. My assistant has been trying to handle any kind of road engine. माझा जो असिस्टंट आहे तो कुठल्याही पद्धतीचं रोड इंजिन हँडल करण्यासाठी ट्रेन आहे. At this point, I stood up in the gallery and shouted, Don't ask him for an engine, ask me. बघा आपला नॅरेटर उठून म्हणतो, त्याला विचारू नका, मला विचारा, कारण आपल्याला माहित आहे की तो रोड इंजिन त्या लकी ड्रॉ मध्ये जिंकलेला असतो. इन अ मोमेंट आय वॉज ऑन अ स्टेज अँड बिकम एन as important a person as a fire eater himself. I was pleased with the recognition I now received from all quarters. The municipal chairman went into the background in return for lending him the engine. He would drive it where I wanted.
Though I felt inclined to ask for money contribution, I knew it would be useless to expect it from one who was on missionary work. Soon the whole gathering was at the compound wall opposite to the eximkhana. Swamiji assistants was an expert in handling engines. बघा आता ज्या ठिकाणी त्याचं रोड इंजिन असतं त्या चौकामध्ये ते जातात आणि रोड इंजिन त्या तुटलेल्या वॉलमधनं बाहेर काढतात. In a short while my engine stood steaming us proudly. I was gratifying sight. खूप आनंदाचं दृश्य त्याच्या समोर असतं. The स्वामीजी called for 2 pillows. 2 पिलोसाठी स्वामीजी विचारत असतात. Placed one near his head, एक त्याच्या डोक्याखाली ठेवतात, and the other at his feet, आणि दुसरे त्याच्या पायाखाली ठेवतात. He gave detailed instruction as to how the engine should be run over him. कशा पद्धतीने ते रोड इंजिन त्याच्यावरनं जाणार असतं अशी तो पूर्ण कल्पना देतो. He made a chalk mark on his chest and said, त्याच्या छातीवर तो खडूने रिमार्क केलेलं असताना म्हणतो, It must go exactly on this, not an inch this way or that. एकही इंच इकडे तिकडे नको, फक्त ह्याच मार्कवरनं जायला पाहिजे. The engine hissed and waited. इंजिन चालू होतं. The crowd watching the show became suddenly unhappy and morose. This seemed to be a terrible thing to be doing. This Swami lay down on the pillow and said, Swamiji पिलोवर झोपतात आणि म्हणतात, When I say Om, drive it on. ज्यावेळेस मी ओम म्हणेल त्यावेळेस ते माझ्या छातीवर ने. He closed his eyes. तो त्याचे डोळे बंद करून घेतो. The crowd watched tensely. सगळे लोक टेन्समध्ये म्हणजे तणावामध्ये ते दृश्य बघत असतात. I looked at the whole show in absolute rapture. After all, the road engine was going to get on the move. At this point, a police inspector came into the crowd with a brown envelope in his hands. He held up his hand and beckoned to the Swamiji's assistants and said, बघा एक इन्स्पेक्टर त्या ठिकाणी अचानक पद्धतीने तिथे प्रकटतो आणि सांगतो आणि स्वामीजीचा जो असिस्टंट असतो ड्रायव्हर त्याला पकडतो आणि सांगतो, I am sorry. I have to tell you that you can't go on with this. The magistrate had issued an order prohibited the engine from running over him. मला तुम्हाला सांगायला खेद वाटत आहे की आमच्या कलेक्टरने जिल्हाधिकाऱ्यांनी हे करण्यास बंदी घातलेली आहे. The Swamiji picked himself up. स्वामीजीला त्या ठिकाणी पकडून नेतात. There was a lot of commutations. The Swamiji became indignant. I have done it in 100 of a place already, and nobody questioned me about it. Nobody can stop me from doing what I like. Its master's order to demonstrate the power of yoga to the people of this country. And who can question me? बघा या ठिकाणी स्वामीजी त्याला विचारतात की मी बऱ्याच वेळेस हा प्रयोग केलाय, मला आतापर्यंत कधी कोणी अडवलेलं नाही, आणि तुम्ही कसं काय म्हणता मला लोकांपर्यंत संदेश जाऊ द्या की योगिक पॉवर काय असते. A magistrate can said the police inspector and held up the order. What business is it of yours and his to interpret in this manner? I don't know all that. This is his order. He permits you to do every expect solo, potassiums, cyanides and run this engine over your chest. हे दोन प्रकार पोटॅशियम सायनाइड्स खाणं आणि चेस्टवरनं रोड इंजिन चालवणं हे 2 प्रकार सोडून बाकी काही प्रकार करा तुम्ही, आम्हाला काही हरकत नाही. यू आर फ्री टू डू व्हॉट एव्हर यू लाईक आउटसाइड अवर ज्युरिडिक्शन्स. आमच्या कायद्याच्या एरियामधून तुम्हाला बाहेर काही कुठं करायचं असेल तिथं करा, पण इथं काही करू नका. आय एम लिव्हिंग दिस कर्स प्लेस दिस व्हेरी मिनिट. आणि मी आत्ताच्या क्षणाला ही गाव सोडून जातो असं तो स्वामीजी म्हणतो. द स्वामीजी सेड इन अ ग्रेट रेज. खूप मोठ्या रागारागात बोलतात. And started to go, followed by his assistant, and gripped his assistant hair and said, बघा तिथे नॅरेटर त्या असिस्टंटचा हात पकडतो आणि म्हणतो, You are steam it up. Why not take it over that field and then go? आता तू चालूच केलंय भावा तर त्या शेतापर्यंत नेऊन सोड की. He glared at me. Glare म्हणजे नजर टाकणे. And shook my hand and muttered. Shock म्हणजे या ठिकाणी आहे हात हलवणे आणि म्हणतो, With my guru so unhappy. How dare you ask me to drive? तू माझा गुरु अनहॅपी झालाय, दुःखी झालाय आणि तू कसं काय विचारतोय गाडी चालू म्हणून. You went away.
तो त्या ठिकाणी निघून जातो. आय मटर, मटर म्हणजे पुटपुटणे. यू कॉन्ट ड्राईव्ह इट एक्सपेक्ट ओव्हर हिज चेस्ट आय सपोज. अरे तू त्याच्या छातीवरून चालवली असते तर बरं झालं असतं म्हणतोय. I made preparation to leave the town in a couple of days, leaving the engine to its fate. बघा आता काही दिवसांमध्येच आपला नॅरेटर देखील पळून जाणार होता. त्या रोड इंजिनला त्याच्या नशिबावर सोडून जाणार होता. However, nature came to my rescue and in an unexpected manner. You may have heard of the earthquake of that year which destroyed whole town in the northern India. There was a reverberations of it in our town too. बघा काही दिवसानंतर त्या ठिकाणी अर्थक्वेक आलेला असतो, एक मोठा भूकंप झालेला असतो आणि त्याचं रिव्हर्बरेशन्स म्हणजे प्रति कंपनी देखील त्यांच्या गावात झालेले असतात. वी वेअर थ्रो आउट अवर बेड्स दॅट नाईट. आणि त्या रात्री स्वतः त्या बेडवरनं पडून जातात. डोअर्स अँड इंडो रॅटल. नेक्स्ट मॉर्निंग, आणि ज्यावेळेस ते सकाळी उठतात आणि बघतात काय काय नुकसान झाले भूकंपाने. आय वेंट ओव्हर टू टेक द लास्ट लुक ॲट माय इंजिन बिफोर लिव्हिंग द टाउन. आणि ते गाव सोडण्या अगोदर ते बघतात. ओके, आणि तो रोड इंजिन बघायला जातो. आय कुड हार्डली बिलीव्ह इन माय आय. तो क्वचितच त्याच्या डोळ्यावर विश्वास ठेवतो की यार रोड इंजिन कुठं गायब झालंय. द इंजिन वॉज नॉट देअर. त्या ठिकाणी रोड इंजिन नसते. Okay, I look about and raise a hue and cry. And जोरजोरात आरोळ मारतो. Search parties went around. शोध पथके देखील कामावर लावतो. And the engine was found in a disused well nearby with its back up. I pray to heaven to save me from fresh complications. आणि आता या नवीन संकटापासून मुक्त कर अशी तो देवाकडे प्रार्थना करतो. बट डोनर, बघा आता ते काय झालं असतं, रोड इंजिन त्या ठिकाणी जागेवरून हल्लेलं असतं आणि बिनकामाच्या विहिरीवर, वेल म्हणजे विहीर, आणि त्या वेलवर ते जाऊन बसलेलं असतं. बट द ओनर ऑफ द हाऊस वेन ही केम राऊंड अँड सॉ व्हॉट हॅड हॅपन लाफ्ड अँड हर्टिएस्ट अँड ब्लेम ॲट मी. खूप मनापासून असतो आणि माझे धन्यवाद म्हणतो आणि तो म्हणतो, यू हॅव डन मी अ सर्व्हिस. तू मला एक सेवा पुरवलेली आहे. इट वॉज द डर्टिएस्ट वॉटर ऑन द अर्थ इन दॅट वेल and that municipality was sending notice to close it week after week. रोज मला नोटीस येत होत्या, आठवड्याला येत होत्या की ही जी अनयुज्ड डिसयुज्ड वेल आहे, ती बिनकामाची विहीर आहे ज्याच्यातून डर्टिएस्ट वॉटर येत आहे जमिनीमधनं, ते बंद करा. आय वॉज ड्रेडिंग टू द कॉस्ट ऑफ क्लोजिंग. खूप भयानक महाग पडत होतं ते बंद करायला. बट युअर इंजिन फिट्स इज लाईक अ क्रोक. त्या तुझे रोड इंजिन त्या ठिकाणी परफेक्ट बसलेलं आहे. जस्ट लिव्ह इट देअर. त्याला तिथेच सोडून जाऊ. मग आपला नॅरेटर म्हणतो, बट देअर आर नो बट्स. आय विल विथड्रॉ ऑल कंप्लेंट्स अँड चार्जेस अगेन्स्ट यू. मी तुझ्या बाबतीत नोंदविलेल्या सगळ्या कंप्लेंट्स अँड चार्जेस मागे घेतो. अँड बिल्ड दॅट ब्रोकन वॉल माय सेल्फ. आणि जी भिंत तोडली ती सुद्धा मीच बांधून घेतो. बट ओनली लिव्ह दीज थिंग्स देअर. फक्त हे जे आता रोड इंजिन त्या ठिकाणी जाऊन पडलंय ते तिथंच राहते. दॅट्स हार्डली इनफ. फक्त एवढंच कर माझ्यासाठी. आय मेन्शन फ्यू अदर एक्सपेन्सेस दॅट दिस इंजिन हॅड ब्रॉट ऑन मी. तो सांगतो की मला बराच खर्च लागला त्याला या असं करून घ्यायला. ही ॲग्रीड टू पे ऑल फॉर ऑल दॅट. आणि सगळं खर्च तो जो वेलचा मालक असतो, विहिरीचा मालक असतो, तो पेड करणार असतो. वेन आय अगेन पास्ड दॅट वे सम मंथ्स लेटर आय पीप ओव्हर द वॉल. आणि हा काही महिन्यानंतर त्या ठिकाणाहून जात असताना बघतो, आय फाउंड, बघतो, द माउथ ऑफ द वेल. माउथ म्हणजे तोंड. वेल नीटली सिमेंटेड अप. आय बिहेव्ड अ साइन ऑफ ग्रेट रिलीफ. खूप मोठा सुटकेचा श्वास त्याला त्या ठिकाणी भेटतो. थँक्यू व्हेरी मच.